हॅलो अँड वेलकम टू संगम. तर बॉम्बे हायकोर्टनी आपल्याला आन्सर की दिलेली आहे. तुमच्या बऱ्याच विद्यार्थ्यांचे बरेच डाऊट्स आहेत, तर ते सगळे डाऊट्स या एका लेक्चरमध्ये आपण कवर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर याच्या व्यतिरिक्त अजून काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा, मग आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा नेक्स्ट लेक्चरमध्ये तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर करणार आहोत. सगळ्यात पहिला डाऊट आहे की मॅम आन्सर कीनुसार आन्सर्स चेक केलेले आहेत, क्वेश्चन्स चेक केलेले आहेत, कट ऑफ काय लागणार आहे. कट ऑफ प्रत्येक ठिकाणी म्हणजे मुंबई म्हणा किंवा छत्रपती संभाजीनगर, नागपूर याचा एक वेगळा प्रत्येक ठिकाणी कट ऑफ लागू शकतो. पण एक तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी म्हणजे टायपिंग चालू करण्यासाठी एक सेफ स्कोर मी इथे सांगणार आहे. हे बघा, ज्यांना कुणाला 65+ मार्क्स आहेत, ठीक आहे, ज्यांना कुणाला 65+ मार्क्स आहेत त्यांनी लगेच टायपिंगच्या प्रॅक्टिसला सुरू करा. सेफ स्कोर जो आहे तो तसं बघितलं तर 69 म्हणजे 65 to 69 याच्यामध्ये काहीतरी असणार आहे कट ऑफ. बट ज्यांनाही 65+ मार्क्स आहेत त्यांनी लगेचच्या लगेच टायपिंग प्रॅक्टिसला सुरू करून टाका. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना एक प्रश्न आहे की मॅम आमची मेमध्ये कंबाईनची एक्झाम आहे, तर आम्ही टायपिंग करावं की नाही. महत्त्वाची गोष्ट आहे की बाबा तुम्ही एक सतसत विवेक बुद्धीने विचार करा की तुम्ही 17 तारखेला जी तुमची कंबाईनची परीक्षा आहे ती परीक्षा देणं, त्यानंतर मुख्य परीक्षा प्रिलिम्स देणं, त्यानंतर मुख्य परीक्षा देणं, त्याच्यामध्ये तुम्हाला पॉसिबिलिटी वाटते की आपलं लगेच सिलेक्शन होणार आहे की इथे आता तुम्हाला स्क्रीनिंग टेस्ट झालेली आहे. वन टायपिंग इंटरव्ह्यू तर एकदम म्हणजे आपण त्याच्यासाठी तुम्हाला तयार करून घेणार आहोत. बट हर्डल बघा, कॉम्पिटिशन बघा आणि तुम्हाला काय वाटतं की तुम्ही या MPSCच्या परीक्षेमधनं तुम्हाला लवकर सिलेक्शन मिळणार आहे की बॉम्बे हायकोर्टच्या. याचं उत्तर जे तुम्हाला कळलं असेल, ऑब्व्हियसली बॉम्बे हायकोर्टची जर तुम्ही आता टायपिंग केली तर इथे आपली प्रोबॅबिलिटी जास्त आहे परीक्षेमध्ये सिलेक्ट होण्यासाठी. म्हणून काही हरकत नाही आहे, टायपिंगला आपल्याला खूप वेळ द्यायचा नाही आहे. जेवढा तुम्हाला प्रिलिम्सला वेळ द्यायचा आहे तेवढा वेळ पण द्यायचा नाही आहे. आता ज्या विद्यार्थ्यांची प्रिलिम्सची परीक्षा आहे MPSCची, त्यांनी टायपिंग कशी करायची ते तुम्हाला सांगते मी, आणि मग जे फक्त बॉम्बे हायकोर्टवरती फोकस करत आहात त्यांची टायपिंग करणार आहे. त्यांची टायपिंग कशी करायची तुम्ही ते मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले ज्यांची MPSCची परीक्षा आहे, तुम्ही काय करायचं, तुमचा जोही कोणता टाईम टेबल असेल त्यामध्ये एक विषय जसा झाला, आपण असा दिवस पूर्ण वाटून घेतो ना की सकाळी 7 ते 9 मी हे करणार आहे, त्यानंतर 10 ते 12 हे करणार आहे. तर जो तुमचा अभ्यासाचा वेळ आहे ना, तो प्रत्येक अभ्यास झाल्याच्या नंतर नवीन टाईम चालू व्हायच्या आधी, नवीन शेड्यूल चालू व्हायच्या आधी, एक शेड्यूल कंप्लीट झाल्यानंतर तुम्ही 10 मिनिट एक पॅसेज टाईप करून बघा. ठीक आहे, एवढं केल्याने काहीच होणार नाही. आपण नॉर्मली फोन हातामध्ये घेतो आणि प्लीज असं म्हणू नका घेत नाही, मला माहिती आहे विद्यार्थ्यांमध्ये सगळे विद्यार्थी आपल्यासमोर अभ्यास करतात, आपण वावरलेलो आहोत, म्हणून प्लीज आपण करतो, मित्राला फोन लावा, घरी फोन लावा किंवा काहीतरी फोनवरती खेळा. त्याच्याऐवजी 10 मिनिट ज्यांची प्रिलिम्सची परीक्षा आहे MPSCची संयुक्त गट ब व क ची, तर त्यांनी प्लीज अशा प्रकारे टायपिंग करायची. आता सेकंड टाईपचे विद्यार्थी जे फक्त बॉम्बे हायकोर्टचा अभ्यास करत आहेत त्यांनी टायपिंग कशी करायची. ठीक आहे, आता तुम्ही काय करायचं, पहिले 2 दिवस झालं आपलं, 26 तारखेला परीक्षा झाली, खूप जास्त आपण त्याच्यासाठी एफर्ट्स घेतले होते, 2 दिवस रिलॅक्स केला. आजचाही दिवस वाटल्यास तर रिलॅक्सेशनला घेऊन टाका. हा व्हिडिओ बघितल्यानंतर उद्यापासून ज्यांना बॉम्बे हायकोर्टमध्ये क्लर्क व्हायचं ज्यांचं स्वप्न आहे त्यांनी टायपिंग कशी करायची ते सांगते मी. हे बघा, इथून पुढे 2 दिवस तुम्ही डिस्ट्रीब्यूट करा. कसे, दर 3 तासाला एक पॅरा 10 मिनिटमध्ये टाईप करायला घ्या. ठीक आहे, दर 3 तासामध्ये एक पॅरा 10 मिनिट टाईप करून बघा. हे पहिले 2 दिवस. ठीक आहे, तिसऱ्या दिवशीपासून फ्रॉम डे 3 तुम्हाला दर एका तासाला एक पॅसेज 10 मिनिटमध्ये टाईप करायचा आहे, दर एका तासाला. मग समजा तुम्ही दिवसामध्ये 10 तास जर जागे असाल तर तुम्हाला एका दिवसात 10 पॅसेज टाईप करायचे आहेत. का? कारण की मी माझे स्वतःचे संगमचे स्वतःचे असे विद्यार्थी बघितलेले आहेत की जे स्क्रीनिंग टेस्टमध्ये मागच्या वर्षी ज्यांना 70 मार्क्स होते, 65 होते, 68 होते, बट टायपिंगमध्ये काही कारणास्तव चुका झाल्यामुळे किंवा पॅसेज कंप्लीट न झाल्यामुळे
त्यांना टायपिंगमध्ये डिस्क्वालिफिकेशनला सामोरं जावं लागलं. म्हणून टायपिंग एक खूप मोठा टप्पा आहे, याची आत्ताच प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. टायपिंगमध्ये आपल्याला काहीतरी खूप एफर्ट्स देऊन अभ्यास नाही करावा लागत किंवा काहीतरी नव्याने नाही करावं लागत. नॉर्मल असतं, स्किल असते. तुम्ही दर 1 तासाला 10 मिनिट दिले तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. म्हणून टायपिंगला असं म्हणजे इझी घेऊ नका, इम्पॉर्टंट समजा त्याला. ओके, आता पुढचा मुद्दा आहे टायपिंग सुरू करू का. मी ऑलरेडी सांगितलं आहे 65+ जर तुम्हाला मार्क्स असतील तर टायपिंगला सुरुवात करा. टायपिंगचं जे शेड्यूल आहे ते मी तुम्हाला ऑलरेडी इकडे डिस्ट्रीब्यूट करून दिलेलं आहे. ज्यांची MPSCची परीक्षा आहे त्यांनी कसं करायचं, एक एक शेड्यूल झाल्यानंतर तुम्ही एक एक पॅरा, एक एक पॅसेज टाईप करायला चालू करायचा. आणि ज्यांना फक्त बॉम्बे हायकोर्ट हे ध्येय आहे त्यांनी पहिले 2 दिवस आपल्या बोटांना, हे असं का सांगताय मॅम 3 तासाला एक आणि मग नंतर काय होणार आहे, 1 तासात आम्ही एक पॅरा करू शकणार आहे, असं वेगळं काय होणार आहे. वेगळं हे होणार आहे की आपल्या बोटांना डायरेक्ट तुम्हाला सजा नाही द्यायची आहे. जसं समजा तुम्ही जिमला जाता, जिमला तुम्ही हळूहळू गोष्टी करता. असं नाही की पहिल्याच दिवशी गेले आणि 100 किलोचं वजन उचलून घेतलं. इन द सेम वे आपल्याला आपल्या बोटांना पण तसं एक वातावरण तयार करून द्यायचं आहे की ते लगेच दुखायला नको किंवा अकडायला नको. म्हणून सगळ्यात आधी आपल्याला पहिले 2 दिवस असं करायचं आहे आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशीपासून प्रत्येक तासाला आपल्याला टायपिंग करायची आहे. आता इथून पुढे बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे की बॉम्बे हायकोर्टमध्ये ॲक्च्युली टायपिंग कशी होणार आहे. तिसरा मुद्दा खूप महत्त्वाचा. हे बघा, तुम्हाला जो कीबोर्ड येणार आहे तो आपण आपल्या ग्रुपवरती दिलेला आहे. तसा कीबोर्ड घ्या. तो फोनला अटॅच होतो, लॅपटॉपला अटॅच होतो. लॅपटॉपला मॅम कीबोर्ड आहे, नवीन कीबोर्ड घ्यायची गरज काय. गरज ही आहे की तुम्हाला तिथे गेल्यानंतर काहीतरी वेगळंच नको वाटायला. तिथला जसा कीबोर्ड आहे आपण तसंच इथे पण टाईप करू. ठीक आहे, तो कीबोर्ड ग्रुपवरती टाकलेला आहे तसा कीबोर्ड घ्या, त्याच्यावरती प्रॅक्टिस करायला सुरुवात करा. दुसरी गोष्ट, आपल्याला टायपिंगमध्ये इंग्लिशचा पॅसेज येतो. हा 400 शब्दांचा असतो आणि हा आपल्याला 10 मिनिटमध्ये टाईप करावा लागतो. ओके, 400 शब्द, ओन्ली इंग्लिश पॅसेज, नो मराठी पॅसेज, आणि तुम्हाला हा 10 मिनिटात टाईप करावा लागतो. म्हणून इथे मी तुम्हाला 10 मिनिट 1 पॅरा दिलेला आहे. आता मॅम इथे टायपिंग करत असताना मला सांगा की मी पॅसेजेस कोणते वापरू, कुठून टाईप करू मी, ते सुद्धा आपण आपल्या बॉम्बे हायकोर्टच्या ग्रुपवरती तुम्हाला शेअर केलेले आहेत. मी आपल्या टेलिग्राम चॅनल्सच्या ज्या लिंक्स आहेत त्या या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्ही त्याला जॉईन करा. पॅसेजेस तिथे ऑलरेडी तुम्हाला वेगवेगळ्या बॉम्बे हायकोर्ट सेशन कोर्टचे किंवा डिस्ट्रिक्ट कोर्टचे आयते पॅसेज दिलेले आहेत, जे की 400 शब्दांचे आहे, जे तुम्हाला 10 मिनिटमध्ये कवर करावे लागतील. म्हणून तिथून सरळ पॅसेज उचला, त्याची फोटोकॉपी म्हणजे झेरॉक्स काढा. का? कारण तुम्हाला मेन एक्झाममध्ये स्क्रीनवरती पॅसेज दिसणार नाही आहे, हार्ड कॉपी बाजूला असणार आहे, ती बघून तुम्हाला टाईप करायचं आहे. सेम आपल्याला प्रॅक्टिस आत्ता करायची आहे. नाही तर आत्ता तुम्ही म्हणता की मॅम सॉफ्टवेअर कोणतं आहे सांगा, कोणत्या सॉफ्टवेअरवरती करू. इथे सॉफ्टवेअरची गरजच नाही आहे मुलांनो. का? कारण की सॉफ्टवेअरवरती तुम्हाला सरळ पॅरा दिसतो आणि तो तुम्हाला टाईप करावा लागतो. पण आपल्याला बॉम्बे हायकोर्टमध्ये हार्ड कॉपी मिळणार आहे आणि ती बघून टाईप करायची आहे. मग सगळ्यात बेस्ट ऑप्शन जो की इथे मी क्वेश्चन लिहिलेला आहे, टायपिंग सॉफ्टवेअर काय वापरू. टायपिंग सॉफ्टवेअरची गरज नाही. सॉफ्टवेअर जास्तीत जास्त काय करतं, तुम्हाला किती मिस्टेक्स झालेल्या आहेत, किती एरर आहे, किती स्पेलिंग मिस्टेक्स आहे, किती मिनिटमध्ये तुम्ही केला, किती पॅसेज उरलेला आहे हे करून देतं. म्हणजे हे कॅल्क्युलेट करून देतं. ह्या साध्या सोप्या गोष्टी आपण पण करू शकतो ना. सरळ लॅपटॉपवरती वर्ड, MS वर्ड जे आहे ना ते उघडायचं. त्यावरती एक मी जो तुम्हाला संगमनी जो तुम्हाला दिलेला आहे पॅरेग्राफचा पूर्ण सेट, तो झेरॉक्स करून आणायचा. रोज एक पॅराग्राफ उघडायचा, 10 मिनिट समोर घड्याळ लावायची मस्तपैकी, किंवा 10 मिनिटाचा फोनमध्ये अलार्म लावायचा, काहीही करायचं तुमच्या हिशोबाने. इतके आपण सत्सद विवेक बुद्धीचे सगळे विद्यार्थी आहे. आपण जर स्क्रीनिंग पास झालेलो आहे तर एवढ्या छोट्या गोष्टी करू शकतो. या गोष्टी करायच्या. वर्ड उघडायचा, पॅसेज जी झेरॉक्स दिली आहे ती घ्यायची आणि टायमर लावायचं. पटपट पॅसेज जो आहे तो टाईप करायचा. त्यानंतर जसे 10 मिनिट झाले तसं 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत ॲनालिसिससाठी, त्या बघायच्या. काय? सगळ्यात पहिली गोष्ट, माझे किती वर्ड चुकत आहेत, वर्ड स्पेलिंग चुकत आहे. ठीक आहे. आता याच्यामध्ये बॉम्बे हायकोर्ट काय करतं, म्हणजे प्रत्येक 4 वर्ड्सला तुमचा 1 मार्क मायनस होतो.
ठीक आहे. मग जर तुम्ही 8 चुका केल्या असतील तर तुम्हाला 18 मार्क मिळणार आहे. जर तुम्ही या हिशोबाने 4 चुका केल्या असतील तर 19 मार्क्स मिळतील. ठीक आहे. या हिशोबाने तुम्ही तुमचे मार्क्स कॅल्क्युलेट करायचे. फर्स्ट थिंग. सेकंड थिंग तुम्हाला बघायचं आहे की माझा पॅसेज किंवा जो पॅरा आहे तो पूर्ण झाला आहे का. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. याच्यापेक्षा जास्त महत्त्वाची ही गोष्ट आहे. ज्या विद्यार्थ्यांना 0 मार्क्स मिळतात टायपिंगमध्ये तर ते कशामुळे मिळतात. या एका गोष्टीमुळे त्यांचा पॅसेज पूर्ण झालेला नसतो आणि म्हणून पूर्ण पॅसेजला इनकरेक्ट मानलं जातं आणि त्यांना 0 मार्क्स मिळतात. म्हणून सगळ्यात आधी तर तुम्हाला या ज्या प्रॅक्टिसचे जे मी तुम्हाला सेशन सांगितलेत पहिल्या 2 दिवसामध्ये 3 तास करायचं आहे याच्यामध्ये तर आपला एम हे पाहिजे की बाबा स्पेलिंग मिस्टेक जाऊ द्या तिकडे पण मला आधी पॅसेज कंप्लीट करायचा आहे जेणेकरून मला 0 मार्क्स मिळणार नाही. फर्स्ट थिंग ही आहे. स्पेलिंग मिस्टेक बघायच्या आहेत. आणि थर्ड वेळ आहे की मला किती मिनिट लागत आहे. एक पॅसेज कंप्लीट करायला मला किती मिनिट लागत आहे. जेव्हा तुम्हाला तुमच्याबद्दलची ही स्वतःबद्दलची माहिती होईल तेव्हा आपण त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करू शकू. ठीक आहे. मग जर तुम्हाला 15 मिनिट लागत असतील एक पॅसेज टाईप करायला तर आपल्याला स्पीड वाढवायची आहे हे कळणार आहे. किंवा जर तुमचे 10 मिनिट होऊन गेले आणि पॅसेज पूर्णच नाही होते तर आपल्याला ते कळेल की बाबा मला फास्ट स्पीडीली टायपिंग करावी लागणार आहे. किंवा तुमचा 10 मिनिटामध्ये 400 शब्द पूर्ण होते पण फक्त स्पेलिंग मिस्टेक्स खूप होत आहेत तर तुम्हाला हेही कळून जाईल की बाबा ठीक आहे मी वेळ ॲक्युरेसी माझी जी आहे ती मेंटेन करावी लागेल आणि स्पीड माझी बरोबर आहे फक्त ॲक्युरेसीवरती मला वर्क करावं लागेल. या सगळ्यासाठी तुम्ही एक मस्तपैकी डायरी बनवायची आहे. डायरीमध्ये हे जे 3 पॉईंट सांगितले आहेत मी तुम्हाला हे लिहून काढायचे डे वाईज. जसं की समजा आज 28 आहे उद्यापासून तुम्ही टायपिंग कराल तर 29 तारीख 29ला मी किती पहिली गोष्ट तर पॅसेज कंप्लीट करू शकत होते का करत होतो का नाही हो ते लिहायचं. वर्ड किती माझे चुकत होते आणि वेळ किती लागत होता. मग तुम्ही 30ला बघाल 31ला बघाल 1 मेला बघाल असं करत करत ती जी डायरी आहे ना ती तुमची जोपर्यंत निकाल लागेल तोपर्यंत तुम्ही एक लेवल वर गेलेले असणार आहे. आणि दिस इज द बेस्ट वे टू प्रॅक्टिस टायपिंग. तुम्ही एखाद्या सॉफ्टवेअरवरती कराल ते तिथल्या तिथे चाललं जातं तुमच्यासाठी कोणीतरी दुसरं करतंय याच्यापेक्षा स्वतःसाठी ही गोष्ट करा. स्वतःची प्रगती स्वतःच नोट करून चला. ठीक आहे. आता याच्यावरती बिलकुल डाऊट नाही यायला पाहिजे. हे असंच टायपिंग करत असतात. असंच मागच्या वर्षीच्या बॅचच्या विद्यार्थ्यांना सांगितलं होतं आणि त्यांना त्याच्यातून फायदा झाला होता. तुम्ही पण या प्रकारे करा. त्यानंतर एक खूप महत्त्वाचा प्रश्न पुढचा जो आहे विद्यार्थ्यांचा की मॅम टायपिंग चेक कसं होतं. यासाठी माझ्याकडे 2 आन्सर्स आहेत. दोन्ही आन्सर्स नीट ऐका. एक असतं सॉफ्टवेअर बेस्ड चेकिंग आणि एक असतं मॅन्युअल. ओके. आत्तापर्यंत बॉम्बे हायकोर्ट मॅन्युअली तुमचं चेक करत होते. मॅन्युअली कसं मॅम तर मॅन्युअली पण ते तुम्हाला वर्ड टाईपच टायपिंग करून घेतात तुमच्याकडनं. जसं तुमचं टायपिंग झालं तसं तुम्ही जो टाईप केलेला आहे पॅरा त्याची झेरॉक्स निघते विथ युअर नेम रोल नंबर एव्हरीथिंग आणि मग ती मॅन्युअली चेक होते. ही गोष्ट आहे. ठीक आहे. बट यावर्षी जास्त विद्यार्थी असल्यामुळे सॉफ्टवेअर बेस्ड टायपिंग होऊ शकते. आता ही सॉफ्टवेअर बेस्ड कशी असते समजा इथे लिहिलेलं आहे ॲट संगम स्पर्धा वी प्रेफर क्वालिटी ओव्हर क्वांटिटी. समजा असं काहीतरी पॅसेजमध्ये लिहिलेलं आहे. या सॉफ्टवेअरच्या मागे की नाही हे एक्झॅक्ट शब्द लिहिलेले असतात आणि ज्या वेळेला तुम्ही हा कॅपिटल ए छोटा ए टाईप करता किंवा संगममध्ये तुम्ही एनच्या ऐवजी एम वापरला आहे तर याला तो -1 असं करत चालतो. 4 मायनस आले तर तुमचा 1 मार्क हा मायनस होऊन जातो. ठीक आहे. हे सॉफ्टवेअर बेस्ड चेकिंग असते. यावर्षी आम्हाला असं वाटते की या टाईपची चेकिंग होणार आहे. या टाईपची होणार नाही कारण की लाखोनी विद्यार्थी आहेत. बाकी अजून माहिती कळाल्यानंतर तुम्हाला आपण सांगणार आहोत. बट इथे मला कॉल येतात मॅम मी तर माझा टायपिंग करून चाललं जाणार आहे कम्प्युटर सोडून ते बरोबर माझे मार्क्स कसे काय कॅल्क्युलेट करतील माझे किती वर्ड चुकले हे कसं काय त्यांच्यावर विश्वास ठेवावा
असे बालिश प्रश्न विचारू नका. तुम्ही तुमची OMR शीट पण गोळे करून त्यांना देऊन दिलेली आहे. जर तुम्हाला 65 मार्क्स मिळत असतील तर तुमचे ते उरलेले 25 मार्क्स त्यांनी कसे रॉंग केले हे आपण विचारू शकणार नाही. इन द सेम वे पॅसेजमध्ये पण तुम्ही असे बालिश प्रश्न विचारू नका, मॅम मी पॅसेज टाईप करून चालला जाणार आहे आणि माझे 10 चुकले जर असं त्यांनी सांगितलं तर मग मी कसं काय गृहीत धरू की खरंच 10 चुकले असतील. दॅट इज नन ऑफ कॅन्डिडेट्स बिझनेस, दॅट इज कमिशन्स बिझनेस. म्हणजे ते स्वतः विचार करतील काय करायचं आहे काय नाही आणि ते तुम्हाला सिलेक्ट करतील. पण इथे जे तुमचे महत्त्वाचे मुद्दे होते ते मी क्लिअर करून दिलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त काहीही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉमेंटमध्ये विचारा. अजून एक महत्त्वाचा डाऊट आहे की मॅम बॉम्बे हायकोर्टनी आन्सर की दिलेली आहे त्यामध्ये कॉलमचा आन्सर रॉंग दिलेला आहे, अल्फा न्यूमरिकल दिलं आहे किंवा सेट एमध्ये क्वेश्चन नंबर 35 जो पर्सेंटेजवरती होता तो रॉंग दिला आहे, काय करू? तर सरळ त्यांनी तुम्हाला सांगितलं आहे जर तुम्हाला वाटत असेल की हे आन्सर चुकीचं आहे तर आम्हाला कळवा, तर त्या हिशोबाने कळवा. मॅम मला काहीतरी प्रूफ द्या, एखाद्या बुकचं फोटोकॉपी द्या, तर प्लीज तेवढं तुमच्या लेवलवरती करून घ्या. आम्ही पण आमच्या लेवलवरती टाकणारच आहोत बॉम्बे हायकोर्टला जे जे क्वेश्चन्स रॉंग आहेत. बट आम्हाला मागू नका मॅम एका स्टँडर्ड बुकची कॉपी द्या वगैरे वगैरे. तुम्ही एक ग्रुप ऑफ स्टुडंट्स बसून तसं काहीतरी मॅनेज करा. बट इथे जे आहे ते गायडन्सचं काम आहे आणि ते आपण तुमच्यासाठी वारंवार करत राहणार आहोत. याच्या व्यतिरिक्त काहीही डाऊट्स असतील तर कधीही संगमला विचारा. ठीक आहे. थँक्यू सो मच.